अगियान पुरुषाचे करूये निवराम कामच्या देवा आमच्या दुश्मनांचे बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नवे आमेन. सर्गाचे रणीये उल्हास पाव हालेलुया त्याचा का तू पाव झल्ले हालेलुया तो आपने संगल्य परी जीवन जला हालेलुया आमापसो देव लागी मागे हालेलुया संतोष आणि उल्हास पाव ओंकारी मरिये हालेलुया त्याग सोमी करो सुजीवन जला हालेलुया माग्या ये देवा तुझ्या पुता आमच्या सुम्या जेजू ख्रिस्ताच्या जीवनपणावर संसार संतोष सांगतोय दया केली ताचे मई ओंकार मरिये शासनाचे जिनी तो संतोष ओंकार आबस कर म्हणा मी मागता ख्रिस्ता आमच्या सुम्या मरिये फात आमेन. महिमा बापा कानी पुता कानी पवित्र आत्म्या महिमा बापा कानी पुता कानी पवित्र आत्म्या महिमा बापा कानी पुता कानी पवित्र आत्म्या देवा गेला भडव्या मुझे रखिया सर्गेंचे दे मका दिला मोठे सोडा मका राज संभाळ आणि श्रेष्ठ बडव्या सामने गेली आमच्या जुसात आमका संभाळ तुझ्या खोट्यापणाच्या आणि पासांच्या राड्या आमका दादी समय देवतांका फरमावद्या परातून मागता आणि तो या सर्गावयल्या फौजींच्या कुवारा आत्मेव पाडू संसारा विसरला सैताना आणि त्याच्या हरा खोट्या देवाचे पदवी नेमकडा लुटून घाल आमेन. शासनाचा विषय उदितांका येसम्या आणि निरंतर प्रकाशांचे रखणपदी बाजारेंचे विषय उदित आमेन. सत मानता देवा सर पददार बापा आणि प्रथम चार असणारा जेजू ख्रिस्ता पुता आमच्या स्वाम्या जो पवित्र विंगल बीन कार्मनियता जन्मला कांतनी क्रसले अकुलसार जडला कमेत लांता कानी केवळ कमेल्यामध्ये देवभक्त सजी समरला जीवन जला सर पददार देव जीवानी हल्ल्याचे मुस्तफी करून प्रयत्न सत मानता पवित्र पवित्र सभे भक्तांचे पटकांचे बक्षाने कोळीचे जीवन कोण आणि संतांचे जीवित आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जा तुझे राजम कायो तुझी कुश जशी सरकार जाता तशी या संसारान जा कोरपेन भरले समुद्र सुभासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो नमान मरिये कुरपेन भरले समुद्र सुभासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो नमान मरिये कुरपेन भरले समुद्र सुभासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो महिमा बापा कानी पुता कानी पवित्र आत्म्या सगळे आम्ही थोडा वेळ आमचं माईक अनम्यूट करूया सांगा तर म्हणून थोडा वेळ स्तुती करूया हालेलुया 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 हालेलुया
ना तुझ्या कंठाला भाग येऊ नये. हे देवाच्या दयेने आमच्या मतीत असलं सगळं भार काढतो. हे देवाच्या दयेने तुझ्या भर तुझ्या देण्याने आणि हालेलुया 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 हालेलुया. हो मोकळा तुम्ही तुझ्या नावानं या घडी तुझे अमलेक रगत विश्वासान या घडी आम्ही मागून घेत असतो. आमच्या कुटुंबाच्या सांध्यांचे या घडी मॅथ्यू 18:19 तुझे उत्तर तुम्ही तुमच्यामध्ये दोघ जण एक मनाचे जाऊन कितीही मागला तिथं आमचं चांगलाय. सोम्या जेसू आज एक मनाचे जाऊन मागण्याचा तुझे भाऊ अमलेक रगत या घडी आमच्या कुटुंबाच्या सगळ्या सांध्यांच्या या घडी विश्वासान मागून घेता. कुटुंबाचे मागून घेता. आमच्या कामाचे मागून घेता. जेजूचे अमलेक रगत वाळून येऊ दे. आमच्या कुटुंबाचे वाळून येऊ दे. वाळून येऊ दे. आमच्या भुरग्यांचे आमच्या गव्हाचे आमच्या बहिणींचे वाळून येऊ दे. या घडी आमच्या सगळ्या प्रॉपर्टीचे वाळून येऊ दे. आमच्या सगळ्या कामाचे वाळून येऊ दे. चेतनाचे वाळून येऊ दे. जेजूचे अमलेक रगत जेजूचे अमल रक्त सकत असा. जेजूचे अमल रक्त पवित्र असा. जेजूचे अमल रक्त सुटका असा. अमलेक रगत जेजूचे पवित्र अमलेक रगत सुटका देताना अमलेक रगत हर एक बात सुटून दे. एक सैतान गल्ले हर एक तुटून दे. बहु पवित्र अमल रगत कवर कर दे. हालेलुया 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 हालेलुया. जेजूच्या अमल रगत देवाने जेजूच्या अमल रक्त आम्ही तुका उलमता. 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 हालेलुया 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 हालेलुया. तुझ्या पास खयातान वाळल्या जेजूच्या अमलेक रक्त आम्ही तुका उलमता. नितळ कर तुटकाला बाई सराचे हर एक खोटी पदवी गडी सोन्न संदे शियाराला बरादी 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 हालेलुया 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 सोम्याची बळवंत पदवी अंदोक जाऊ दे. हसन पण या घडी आम्ही मागून घेतो. हालेलुया हालेलुया मरियम हजर पण मागून घेतो. हालेलुया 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 पदवी सर्व महिमा तुका जाओ महिमा तुका जाओ हालेलुया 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 जेजूच्या कुर्सामध्ये पडून दे. जेजू करता करता सुटका अनुभव जाऊ दे. सुटका अनुभव जाऊ दे. हालेलुया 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 हालेलुया. जेजू तुझ्यामध्ये जेजू आमच्यामध्ये सलोन येते असा. जेजू आमच्यामध्ये सलोन येते असा. हालेलुया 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 रिया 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 रिया
Jesus. Thank you, Jesus. एकड़ी बोर शांत रव्या दोळे आमचे दंप्या दोन्ही हात काळजाचे दोऱ्या जेसूचे हजार पडत बकऱ्या आम्ही इतकं वेळ घट्ट त्याला स्तुती केली भक्तीपणांतचे स्तुती आराधन केले त्याचे हजार पण बळवून तर वळून असं आमच्यामध्ये ते हजार पण वेळान बघ करूया माव पेत्रुक एक बघ झालो त्या ताबोर दोंगरार थंयसर जो अनुभव जालो ताच्या पहिले तो अनुभव ताका जावना जेजू सगळो सुपर चलला आसलो ताजे आंग वस्तूर इतले धोबे आसले गी खंयच्याय धनकाराद्वारे ताणे कोणे दुलारी तितले धवे करूंक जायनासले तितले धवे तितले धवे हिमप्रास धवे मी स्तुती करताना सवारने तो अनुभव केलास आमकां थोडे पटी स्तुती करूंक जायना कित्याक आमची अस्कत काय आमकां सोडना पूण जेन्ना अस्कत काय दांबून जर आमी स्तुती करूंक सुरू करता त्या अस्कत कायतान वयर आमी येता म्हाका उडास आसा सुमार 4 वर्सां आदी एका भयणीन मागोवंक म्हूण फोन केल्ले आनी त्या भयणीक मागोवंक सुरू करता आमी पयले स्तुती करूंक सुरू केले स्तुती केली कंटिन्यू स्तुती करते आसा त्या भयणीक बघते आसा एक तर न्हीद आयिल्ल्या परी बघते आसा एक तर एक उपगोण जाल्ल्या परी बघते आसा काल्या कशें स्तुती करता टाइम वेस्ट करता म्हणल्यार अनुभव जाता आसा जाल्यार आमी स्तुतीकाचेर रावूना कंटिन्यू स्तुती करते कंटिन्यू स्तुती करीत आसल्यार सुमार 10-15 मिनटां उपरांत कम्यान अशें ताच्या जिवितांत थोड्यो संगती रिवील केल्यो कंटिन्यू मुखल्या 1 घंटो कंटिन्यू ताच्या जिवितांत सबार संगती कम्यान दाखोवन दिल्या आनी सबार तरेच्या समस्येंत सुटकाला पयली स्तुती करता आमकां कळना थोडे पटी बोर जाता थोडे पटी काल करता म्हूण बघता जावन पुरो काही अनुभव जायना जावन पुरो
पण मग स्तुती करचे राहूचे नका. स्तुती करचे, कंटिन्यू स्तुती करूया. जेतना आम्ही कंटिन्यू स्तुती करता मग देवसराची सकत थंयसर रावंक सकना. देवसराची सकत थंयसर रावंक सकना. स्तुती करता थोडे बांदपाचा आमकां कळनासतना तुटून येतात. स्तुती करता पिढा कोण जातात. त्या देखून स्तुती करचे उगत्या काळजान करया. स्तुती करचे संपूर्ण एकाग्रतेन स्तुती करया. स्तुती करताना आम्ही सर्गीच्या आंजाच्या कोरा संगता मेळटा. सर्गींच्या आंजा संगता मेळून स्तुती करता. तांच्या ताळ्याक ताळो मेळून स्तुती करता. स्तुती करचे सैतानाक पडोंक जायना. तर कितल्या वळमुशेर आमकां धरून दवरतलो. जेन्ना कंटिन्यू आमी स्तुती करता तेन्ना तो थकोन वेता. ताचे सकत उणी जाता. त्या देखून आमी घट्टतळान स्तुती करया. घट्टतळान परत एक फावटी मोगाच्यान आमचे माईक अनम्यूट करया. परत एक फावटी 1 मिनिट कंटिन्यू थकनासतना खंय आसात तुमकां दिंबी घालूंक मन आसा दिंबी घाला. हात वयर उबारा. घट्टतळान स्तुती करया. हालेलुया हालेलुया रिया शियारा ला बरा दी बरा शिरा ला बरा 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 बरा. हालेलुया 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 हालेलुया. डोळे दामून स्तुती करया. डोळे दामून स्तुती करया. हालेलुया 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 हालेलुया. हालेलुया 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 हालेलुया. जेजू तुझ्या भुरग्यांचेर तुझ्या पुताचेर आशीर्वाद घालता भयनाका. जितल्या विश्वासान तू मागून आसाय स्तुती करण्यासाय जेजू कळीत आसा तुझ्या पुताचेर आशीर्वाद देऊन येता. हालेलुया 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. सांगाता म्हणून येऊ तर 3 पटी घट्ट तळान क्लेम करूया. एक्झोडस 23:25. तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात स्तुती करची आणि हांव तुमच्या कानाचेर आणि उटणेचेर म्हजो आशीर्वाद घालतलो आणि पिडाशिरा तुमचे तान पयस करतलो. एक्झोडस 23:25. तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात स्तुती करची आणि हांव तुमच्या कानाचेर आणि म्हजो आशीर्वाद घालतलो. तुमचे तान पयस करतलो. एक्झोडस 23:25. तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात स्तुती करची आणि हांव तुमच्या कानाचेर आणि उटणेचेर म्हजो आशीर्वाद घालतलो आणि पिडाशिरा तुमचे तान पयस करतलो. नमाज मरिये कृपेन भरले सुमी तुझे सुवास स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू. देवाची माय आम्हा पापिया खातीर नाती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. परत एक पटी येजू उत्तर रिपीट करूया. परत एक पटी या उतराचेर भरवसो दवरया. क्लेम करूया. ये उत्तर आम्ही क्लेम करूया. आम्ही स्तुती करसो तो देव धाळबरांसो सर्वेस्पर. आम्ही स्तुती करता तो देव वेळा काळा पूर्वी असलो. ताका आरंभस ना ताका अंतस ना. तो त्याच्या पहिले सगळ्या पृथ्वी सगळ्या सृष्टीच्या रचने पहिले तो आणि ताणे सगळे रचला.
ताका असंभव जाले कितेंच ना, कितेंच ना, कितेंच ना. त्या देवाची आम्ही स्तुती करता, त्या देवाची आम्ही, त्या देखून आम्ही हे उत्तर क्लेम करताना विश्वास या ताणे बसायला आम्ही ताची स्तुती करता. When we worship, he will bless us. आम्ही स्तुती करताना त्या देखून देवाचे उत्तर म्हणतात Psalm 23, आमच्या स्तुतेत तो हजर असा. He dwells in the praises of people. He dwells आमच्या स्तुतेत तो हजर असा. आमच्या स्तुतेत हजर असल्या तर सम्यक स्तुती करताना आमचे ती आशीर्वाद देवाला परत एक पटी सांगा तर म्हणून घट्ट तळ्यात हे होतं 3 पटी क्लेम करूया. एक्झोडस 23:25 तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात्र स्तुती करची आणि हांव तुमच्या खणाचेर आणि उदकाचेर म्हजो आशीर्वाद घालतलो आणि पिडाशिरा तुमचे तावन पयस करतलो. एक्झोडस 23:25 तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात्र स्तुती करची आणि हांव तुमच्या खणाचेर आणि उदकाचेर म्हजो आशीर्वाद घालतलो आणि पिडाशिरा तुमचे तावन पयस करतलो. एक्झोडस 23:25 सर्वेस्परा तुमच्या देवाची मात्र स्तुती करची आणि हांव तुमच्या खणाचेर आणि उदकाचेर म्हजो आशीर्वाद घालतलो आणि पिडाशिरा तुमचे तावन पयस करतलो. नमान बरिये कृपेन भरले सुमित सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. सुमार 17 वर्षां आधी सुमार 16 अराउंड सुमार 28 2007-8 म्हाका एका भयणीन फोन केले. त्या भयणीक कितें केल्या रे जायना. ती म्हणटा म्हाका कोणें कितें केलां गतुना, कितें केल्या रे म्हाका वोखो जाता या लूज मोशन जावन येता उरना हांव नित्राणी जाल्या कितें करचें पळोवना गतुना ब्रदर. हांव तेका एक विचारलें तूं रेतेरे गेल्ले तरल्या कशें थंय तुका जेवले सगळे सोड जाता मग कितेंच जायना वय ब्रदर. हांवें सांगलें वस रेतेरे बस इल्लो तें बस स्वामी तुजी समस्या सॉल्व करता. आज मागया विशेषरान मागया कितले जाणांक सबार वर्सां तावन ऍसिडिटी इश्यूज आसात या कितले जाणांक खंयच्या खाणाची एलर्जी आसा खंयचें केल्यार जायना. विशेष तरान मागया आम्ही खाऊचे जेवण आशीर्वाद जाऊन दे. आम्ही खाऊचे खाण आशीर्वादी जाऊ दे. आम्ही पिऊचे उदक आशीर्वादी जाऊ दे. विशेष तरान मागया आम्ही कितें या पोटाक आमच्या कुडीक जे कितें खाण सेवता ते कुडीक भलायकी जावन बदलो दी. आज आम्ही सेवचे खाण आशीर्वादा हाडणे दी. आज मागया या संवसारात कितलीशी जाणां जात 2 वेळाची जेवणाची गत ना तांचे पसत मागया. रावोंक सुवात ना तांचे पसत मागया. पांघरूंक वस्त्र ना तांचे पसत मागया. तनी हातीर भार विशेष संवसारा सगळ्या दुबळ्या धाकट्यांक समर्पण दिव. सांगात म्हणून हे उत्तर सांगात म्हणून 3 पटी क्लेम करूया. एक्झोडस 23:25 तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात्र स्तुती करची आणि हांव तुमच्या खाणाचेर म्हजो आशीर्वाद घालतलो आणि पिडाशिरा तुमचे तावन पयस करतलो. एक्झोडस 23:25 तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात्र स्तुती करची आणि हांव तुमच्या खाणाचेर आणि उदकाचेर म्हजो आशीर्वाद घालतलो आणि पिडाशिरा तुमचे तावन पयस करतलो. एक्झोडस 23:25 तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात्र स्तुती करची आणि हांव तुमच्या खाणाचेर आणि उदकाचेर म्हजो आशीर्वाद घालतलो आणि पिडाशिरा तुमचे तावन पयस करतलो. नमान बरिये कृपेन भरले सुमित सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. भोव मगळ सुम्या विशेष समर्पण देऊन माग्या विशेष हर एका पिडेस्तांक या लयनीर कितले जाणां पिडेस्त आसात त्या हर एकल्यांचे पिडा समर्पण देऊन आज कितले जाणांचे मागोंक सांगला. हॉस्पिटल आसात, ल्हानशी भुरगीं आसात, व्हडा आसात, प्रायस्त आसात, व्हेंटिलेटर आसात, सर्जरी जाय जमला, फ्रॅक्चर जाला, पीसीओडी समस्ये
कितल्या जणांच्या गर्भान समस्या असतात यालेन आसात तुम्ही तुमच्या गर्भान समस्या असतात कन्सीव्ह जावंक ट्राय करता असतात कन्सीव्ह जायनात तुमच्या गर्भाचेर हात दवरा शियाराला बरा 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 दे बरा दे बरा दे बरा दे बरा तुमच्या गर्भाचेर हात दवरा जर गौ बाईला सांगता जाल्यार गौ आणि बाई सांगता त्या गर्भाचेर हात दवरा विश्वासान मागा त्या समयाची स्तुती करताना तुमचे आशीर्वाद देवान येतात तुमची गर्भ फळा बरीत जाता आज गर्भ उक्त जाऊन दे ब्लेस जाऊन दे फळा बरी जाऊन दे फर्टाईल जाऊन दे ते गर्भ विशेष माग्या भुरग्याचे देणे सोमी फावो करणे विशेष माग्या कितले ना ब्लड शुगर कंट्रोल येतात ना बीपी नॉर्मल जातात ना कितलेच ना डायलिसिस असतात किमो घेते असतात सगळ्यांक समर्पण दिव्या दोन्ही हात वयर बारया कितल्यांक गॅस्ट्रायटिस समस्या पोट फुगला सोम्याशेता समर्पण दिव्या ब्लड सर्क्युलेशन समाना सोम्याशेता समर्पण दिव्या अल्सराचे सोम्याशेता समर्पण दिव्या दांताचे सोम्याशेता समर्पण देऊन माग्या दोंपराच्यो गांठी जाल्ल्या सोम्याशेता समर्पण दिव्या सगळ्या पिढ्यास्तांक समर्पण दिवन दोन्ही हात वयर घट्ट तळ्यान येवतर सांगाता मिळून 3 पटी उसार या एक्झोडस 23:25 तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात स्तुती करची आणि हांव तुमच्या खाणाचेर आनी उदकाचेर म्हजो आशीर्वाद घालतलो आणि पिल्याशिवाय तुमचे ताण पयस करतलो एक्झोडस 23:25 तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात स्तुती करची आणि हांव तुमच्या खाणाचेर आनी उदकाचेर म्हजो आशीर्वाद घालतलो आणि पिल्याशिवाय तुमचे ताण पयस करतलो एक्झोडस 23:25 तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात स्तुती करची आणि हांव तुमच्या खाणाचेर उदकाचेर म्हजो आशीर्वाद घालतलो आणि पिल्याशिवाय तुमचे ताण पयस करतलो मान बरी कृपेन भरले सुमद येशुवे स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन माग्या विशेषरान ये उत्तर रिपीट करना मागताना विशेषरान माग्या आयजाया 41:12 तुझे विरोध रावलल्यान तू सोदशी जाल्यार ते तुका मेळचे ना तुझे कडे झुजतात ते नांस जातले तुझे कडे झुजतात ते नांस जातले तुझ्या विरोध रावलल्यान तू सोदशी जाल्यार ते तुका मेळचे ना आज विशेष हर एक कोर्टाची केस जाग्याची समस्या विजाची समस्या कोण एम्प्लॉयर कस दिते असा दग दिते असा सांभाळ दितेत ना विंगड समस्या कोण ब्लॅकमेल करते असा कोण जांग पुरो घरा रावंक सोडत ना जांग पुरो कितेंय काम करूंक वयतना कितेंय आडपाय दिते असतात मोगाचे थिंक करतात ना तांचे थ्रू सैतान करते असा विशेष तऱ्हान देवसराची सगळे भोळ मोडच्या पासून मागया देवसराची कामां नाश करचे खातीर देवाचो पूत येयला देवाचे उतर सांगता देवाचो पूत द सन ऑफ गॉड हॅज रिवील्ड so that the works of devil can be destroyed सांगता म्हणून हे उत्तर क्लेम कर माग्या हे उत्तर क्लेम कर माग्या विशेष सुतेंद पदवी असा सुतेंद सकत असा सांगता म्हणून हे उत्तर 3 पटी क्लेम करया
एक्झोडस 23:25 Exodus तुम्ही 23:25 सर्वेस्परा तुम्ही तुमच्या सर्वेस्परा देवाची तुमच्या मान देवाची स्तुती मात करची आणि स्तुती हांव तुमच्या करची कानाचेर आणि हांव उदकाचेर तुमच्या मुजो कानाचेर आशीर्वाद उदकाचेर मुजो करतलो आशीर्वाद आणि करतलो पिडाशिरा आणि तुमचे तान पिडाशिरा पयस तुमचे ताट करतलो पयस करतलो एक्झोडस 23:25 तुम्ही 23:25 सर्वेस्परा तुमच्या देवाची सर्वेस्परा मात तुमच्या स्तुती देवाची करची मात स्तुती आणि हांव करची तुमच्या आणि हांव कानाचेर तुमच्या उदकाचेर कानाचेर मुजो उदकाचेर आशीर्वाद मुजो करतलो आशीर्वाद आणि करतलो पिडाशिरा आणि तुमचे तान पिडाशिरा पयस तुमचे ताट करतलो पयस करतलो एक्झोडस एक्झोडस 23:25 तुम्ही 23:25 सर्वेस्परा तुम्ही तुमच्या सर्वेस्परा देवाची तुमच्या मात देवाची स्तुती मात स्तुती करची करची आणि हांव आणि तुमच्या हांव तुमच्या कानाचेर कानाचेर उदकाचेर मुजो उदकाचेर आशीर्वाद मुजो करतलो आशीर्वाद करतलो आणि पिडाशिरा आणि तुमचे पिडाशिरा तान तुमचे ताट पयस पयस करतलो करतलो मान बरी एक कुरपेन बरले सुमेद्रिय सुवेसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशचे फळ जेजू भगवंती मरिया देवाचे माय आम्हा पापियां खातीर नाती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आज विशेष समर्पित आज एक बहीण सांगतले हांव म्हज्या भाऊ भयणी सांगता रावता हांव आतां पैसे येता हांवें कमयले सगळे पैसे रेंटाक वतात त्या देखून हांव आनीक कडेन कमावेते आसा मस्त स्ट्रेस सोम्याच्या समर्पण कितलेशे जाणां घडले पैसे हातांत उरून पावनात जेजून 5,000 लोकांक जेवण वाडले 5 उंडे आणि 2 मसले 5 फुडे 2 मसले देवाक अर्गान दिवन ताणे त्या शिसा लागीं सांगले वांटात लोकांक हर एकल्याक वांटले ताणे ते जर ते 5 उंडे 2 मसले 5,000 लोकांक वाडोवंक जाले तर आमी गोंयच्या त्या सांबाळाचेर तुमी आशीर्वाद घालचो नागी आज माग्या आयजाया 41:17 दुबळी आणि दळडेरी मनशां उदक सोदतात पूण एक थेंब पर्यंत तांकां मेळना ताणें तांची जीव सुकल्या हांव सर्वेस्पर तांकां जाप दितलो हांव इस्रायेलचो देव तांकां सडचो ना हांव सर्वेस्पर तांकां जाप दितलो हांव इस्रायेलचो देव तांकां सणसो ना हांव इस्रायेलचो देव तांकां सणसो ना कितल्याना कामाचा समस्या आसात फायनान्शियल प्रॉब्लेम आसात विजा रिजेक्ट जाते आसा खंयच्याय परगावा ट्राय करना आसात मायग्रेशन ट्राय करना सगळ्या समर्पण घेवन सांगात मेळून उत्तर क्लेम करया एक्झोडस 23:25 तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात स्तुती करची आणि हांव तुमच्या कानाचेर उदकाचेर म्हजो आशीर्वाद घालतलो आणि पिडाशिरा तुमचे तान पयस करतलो एक्झोडस 23:25 तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात स्तुती करची आणि हांव तुमच्या कानाचेर उदकाचेर म्हजो आशीर्वाद घालतलो आणि पिडाशिरा तुमचे तान पयस करतलो एक्झोडस 23:25 तुम्ही सर्वेस्परा तुमच्या देवाची मात स्तुती करची आणि हांव तुमच्या कानाचेर उदकाचेर म्हजो आशीर्वाद घालतलो आणि पिडाशिरा तुमचे तान पयस करतलो नमान मरिये कृपेन भरले सुमद्य सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू भगवंती मरिये देवाचे माय आम्हा पापियां खातीर नाती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. या क्रियेच्या काळात जाता जाल्यार आमी दिंबेर पडया दोन्ही हात वयर उभारया दोन्ही आमचे दोळे आमी दांपया विशेष रान समर्पण दिव्या हे सगळे मागण्यासमोर या मागण्यामध्ये हर एक इरादा बसत हर एका गरजा बसत माग्या आज सांजेर 7:30 पावन 8:30 1 घंटो विशेष रान praise and worship स्तुती आराधना praise and worship आणि तसेच इंटरसेशन आज सांजेर स्पेशली हर एका गरजांत मागून विशेष झूमाचेर ह्या मांडावळे पासून मागया आज ब्रेसर असो दीस विशेष मागया तशेंच सगळ्या गल्फ राष्ट्रांचे समाधाने पासून जे कितें लॉस जाला परत तें भरतीच करून देवच्या पासून कितल्या जाणांनी काम उगडावन घेतला आणि कितल्या विंगड समस्या आसात तांच्या पासून मागया आमच्या पवित्र सभे पासून विशेष गल्फ राष्ट्रांनी आसच्या आमच्या पवित्र सभे पासून कितल्या सगळ्यांनी स्थायी आराधना वयतली अडोरेशन चापेलाक वयतली तांकां वचोंक जायना हर एका दिसा मीस अटेंड करूंक जायना हर एकला समर्पण दिवन मागया कितल्या जाणां आमच्या मागोक सांगला विंगड गरजां पासून तांचे सगळे गरजो समर्पण दिवन सांगात म्हणून हे उत्तर 3 पटी क्लेम करया
Exodus 23:25 Exodus तुम्ही 23:25. परस्परा तुम्ही तुमच्या देवाची परस्परा तुमच्या मागणी स्तुती देवाची करची आणि हाव तुमच्या कणाचे तुमच्या नुतकाचे मुझ खानाचे आशीर्वाद नुतकाचे करतो मुझ आशीर्वाद आणि करतो पिडाशरा तुमचे ताण पिडाशरा पॉइस तुमचे करतो. ताण पॉइस Exodus 23:25 तुम्ही परस्परा तुमच्या देवाची मात देवाची स्तुती करची आणि हाव तुमच्या कणाचे तुमच्या नुतकाचे खानाचे मुझ नुतकाचे आशीर्वाद मुझ करतो आशीर्वाद आणि करतो पिडाशरा तुमचे ताण पिडाशरा पॉइस तुमचे ताण करतो. पॉइस करतो. Exodus Exodus 23:25 तुम्ही 23:25 परस्परा तुम्ही तुमच्या परस्परा देवाची तुमच्या मात स्तुती देवाची करची मात स्तुती आणि हाव करतो तुमच्या कणाचे हाव तुमच्या नुतकाचे मुझ खानाचे आशीर्वाद नुतकाचे मुझ करतो आशीर्वाद पिडाशरा करतो तुमचे ताण पॉइस तुमचे ताण करतो. पॉइस करतो मान बरी कुरपेन भरले सुमित जो सुबह स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशेचे फळ जेजतो. देवाचे मैं पापियां खातीर नती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमीन. हालेलुया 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 करूया. हालेलुया आम्ही स्तुती करताना आमच्या कणाचे आमच्या उदकाचे आजी आशीर्वाद देवाने येतात. आम्ही स्तुती करताना आमचे वांसदे पण पैसता भुरग्यांचेर आशीर्वाद येतात. आज विशेष स्तुती करूया गांठेन स्तुती करूया. अल्फोन्सो हालेलुया हालेलुया सेवता कोंजाइजला क्लारा अल्वा सिनेला मैक्सी लॉरेंस फर्नांडिस हालेलुया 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 सरिता क्वाड्रस विल्सन मार्टिस नीमा डिसूजा हालेलुया बीबी जॉय मार्garet विस्टन मिल्बन हिल्डा लीना हालेलुया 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 रिना अल्गर गिल्बर्ट ऑनर मिळत मोबाईल आता कोण जॉईन झाले डेरिल डॉमिनिक ग्रेटा डिसूजा Jacinta, Andy, Jane, Anora, Benedicta, Janice, Giselle, Cinderella, James, Julius, Stephanie, Jason, Stephen, Lancy, Lanit, Anita, Ashley, Lidwin, Valerian, Sonal, Audlin, Maria Ferrabo, Mary D'Souza, Nancy Lobo, Pradeep Menezes, Pratista, Priya, Anil, Agnello, Sebastian Fernandez, Cyril Lobo, Sylvia, Sansia, Aaron, Austin, Veena, Victor, Vinuta, Vita, Vrunda, Rocky, Renwick, Winnie Mendonça, Jerry, Rina, Arun, Teresa, Kashmir, Travel, Lenny Vegas, Lavita, Javita, Joy, हालेलुया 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 भो मकळ बाबा या सगळं तुझ्या भुरग्यांक तुझ्या हातान समर्पित आज देवा सुदीक्षेर हजाराच्या देवा सुदी करताना आशीर्वाद करचे देवा विशेष या हर एका भावनांचे तुझा आशीर्वाद कर आज बाहेर भितर राखणे सांभाळ आज सगळ्यांचे कुटुंबचे समर्पित आज कुटुंबाच्या हर एका सगळ्यांना समर्पित तुझी आशीर्वाद या कुटुंबाचे देवांदी कितला आमच्या लाईक मागोंग सांगला मागण्याची गरज असं कितल्याची इंटरव्ह्यू असं सर्जरी असं कितल्या पहिल्याच्या वेळेस असं तर जहरियाचे काकुल कर म्हण जेजूच्या पवित्र आणि बळवून नावान मागता आमेन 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 मोरी माय सांगता मिळून ये मागणे भेटून दिव्या उडास दोर ये बहु दयाळी अंकारी उडास तुझ्या आश्रयाक दवरलो तुझो आधार मागलो तुझे मध्यस्थ सोदलो कोण पुणी कुमक मला सांगेलो म्हण केदी हे पत्तेने धैर्य काढून घेऊन तुझ्याकडे येता या औकारी मुझे माई तुझ्याकडे येता पक्क्याने कधीच तू मुखार होता मुनी सल्ल्या देवपुराची माई मुझे मागणी तिरस्कार करे नका कोण तुझ्या काकुळती मुझे मागणे आई आणि हाव मागता ते माका दी आमेन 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 नमान मरिये कुरपेन भरले सुमद येसुवा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरी देवाचे माय आम्हा पापियां खातीर कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमीन. बाबा पाक आणि पुताक आणि पवित्र जसं आधी तसं आता आणि सदा सर्वथा आमेन. मग अचानो एक खालती विनंती आज आमचे मागण्याचं मत असा सांजेर 7:30 तावन 8:30 एकच घंटो प्रेज अँड वर्शिप असतले तसेच आम्ही इंटरसेशन असतले वर्ड ऑफ गॉड असतले विशेष तरान तुमका कोणाक जॉईन जावंक आसा आमच्या झूमाचेर मात आसा युट्यूबाचेर ना झूमाचेर तुम्ही जॉईन जावयेत 1 घंटो कुवेट इंडियाचो टाइम 10 तावन 11 वरां रातची सो इंडियाच्या टायमाच्या प्रमाणे तुम्ही काही आसा तर तुमचो टाइम एडजस्ट करा तसेच आज ऍटलिस्ट एक डिवाइन मर्सी चॅपलेट या जमतेच्या गरजापासून समर्पण द्या तसेच मगाच्यानं सगळ्या गल्फांतल्या जो शांत संचापासून आम्ही मागया ते तुमका हर एकल्या आशीर्वाद आणि कृपेने बसाने बरोबर प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू Praise the Lord. God bless you, brother. Thank you, brother.